अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज कोणताही व्रत नाही कोणतीही पूजा नाही फक्त एक मंत्र आहे जो ऐकल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण होऊ लागतील हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचं नशीब तुमच्या समोर हात जोडून उभं राहील हा मंत्र म्हणजे दत्तगुरूंचा वरदान आहे या मंत्रासाठी ना कोणता दिवा लागतो ना उपवास करण्याची गरज किंवा न कोणत्या मंदिरात जाण्याची गरज आज हजारो भक्त हा मंत्र ऐकत आहे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होत आहे समृद्धी प्राप्त होत आहे कारण हा मंत्र म्हणजे नशिबास कुलूप उघडणारी चावे आहे प्रिय भक्तानो तुम्हालाही नेहमी असं वाटत असेल की तुम्ही सर्व काही करता परंतु हातून काही राहून जाते कोणतेही चांगले काम करताना मध्येच काहीतरी अडथळा निर्माण होतो तुमच्याकडे नोकरी आहे पण त्याचे पैसे तुम्हाला पुरत नाही तुम्हाला नेहमी असं वाटते असेल की आपल्याकडून यशस्वी वाट सर्वच नेहमी आपल्या मंत्र जपाच्या शक्तीतून ते दरवाजाकडे उगवण्याचे आहेत हा मंत्र म्हणजे दत्तगुरूंशी जीवनात साथ जागृत शक्ती आहे ही शक्ती प्राप्त करून घेण्यासाठी हा मंत्र ऐक एकदा एकदा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त टाईप करा आतापर्यंत हा मंत्र ऐकला आहे ज्याने त्यांचा आयुष्यात बदललेला आज जर तुम्ही हा मंत्र ऐकला तर तो तुमच्यासाठी वरदान ठरेल फक्त एकदा ह्या मंत्रातील आवाज ऐकून तर पहा जो तुम्हाला तुमच्या हृदयाशी जोडलेले तुमचे मन प्रकृत तुम्ही तुमच्या घरामध्ये लावून ठेवा घर नकारात्मक स्थिति दूर होते घर मधे सतत आनंदा वातावरण भरते भक्तानो श्रद्धे ने दर दरवाजे हा मंत्र ऐकत रहा तुम्हारे आयुष्या होने चमत्कारा तैयार रहा आज को ही पूजा अत्थापर्यत ज्या लोग मंत्र ऐकला है तीस आयुष्य खूब बदलू गई है प्रिय भक्तानो आता नशीबाला दोन दोष देणे बंद करा आणि हा मंत्र ऐकत राहा हा मंत्र तुमचे नशीब उगवणार आहे याची खात्री खात्री कमी तुम्हाला देतो तुम्ही पर तू तु फक्त तुम्हाला हाक मारा मी तुला कधीही सोडणार नाही तर या शक्तीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि या मंत्र आवर्जून ऐकत राहा प्रिय भक्तानू जर तुम्हें भविष्य स्वामी समर्था से मंत्र ऐकने आम् चैनल सब्सक्राइब करा ओ अपन जास्त वे न घता शक्तिशाली मंत्राला सुरवत ओम परम गुरुवे दत्तात्रुद्धि प्रदाय नम ओम परम गुरुवे दत्तात्रुद्धि प्रदाय नम ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्र्याय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परगुर्वे दत्तात्रयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम गुरवे सुख समृद्धि प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रयाय प्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे परम दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रियाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परगुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रियाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम सुख समृद्धि प्रदाय नमः ॐ परम गुरवे सुख समृद्धि प्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रियाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वतात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रियाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परगुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परमगुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परमगुरुवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परगुर्वे दत्तात्रयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम गुरवे सुख दत्तात्रियाय प्रदाय नमः ॐ परगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरुवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुर्वे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रेयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परमगुरवे दत्तात्रयाय सुखसमृद्धिप्रदाय नमः ॐ परम परगुर्वे दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम परमगुर्वी दत्तात्रेयाय प्रदाय नमः ॐ परम गुरवे सुख समृद्धि प्रदाय नमः